Hello students, in last lecture we have seen the interlace scanning method. Then in today's lecture we are going to see the vestigial sideband transmission and bandwidth for a color signal. Then let us see first the vestigial sideband transmission. जर तुम्ही टी व्हीमध्ये चेक केला तर पिक्चर जे असते ते पिक्चर ट्रान्समिट करण्यासाठी ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन मेथडॉलॉजी यूज केलेली असते आणि साऊंडसाठी फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन यूज केलेलं असते. देन आता आपण बघूया की पिक्चर ट्रान्समिशनच्या रिलेटेड. जर तुम्ही ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेटेड सिग्नलचा फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम जर बघितला तर तो कसा असतो, कॅरियर फ्रिक्वेन्सी असते आणि दोन साईड बँड्स असतात जसं इथं ह्या डायग्राममध्ये दाखवले. आता ही जी आहे ही सेंटरला काय आहे तुमची कॅरियर फ्रिक्वेन्सी आणि साईड बँड्स म्हणजे हा एक साईड बँड आहे आणि हा दुसरा साईड बँड आहे त्याला. देन आपण एफ सी प्लस FM हा जो साईड बँड आहे त्याला काय म्हणतो आहे अप्पर साईड बँड आणि एफ सी मायनस FM जो आहे त्याला काय म्हणतो आहे लोअर साईड बँड. एफ सी म्हणजे काय कॅरियर फ्रिक्वेन्सी, FM म्हणजे काय मॉड्युलेटिंग फ्रिक्वेन्सी. एफ सी प्लस FM स्टँड्स फॉर अप्पर साईड बँड आणि एफ सी मायनस FM काय असतो आहे लोअर साईड बँड. हा फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम तुम्हाला माहिती असेल, हे काय ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशनचं फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम आहे आणि आपण व्हिडिओ कसा ट्रान्समिट करतो आहे बाय ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन. देन आता बघा हे दोन्ही जे साईड बँड्स आहेत, हा लोअर साईड बँड आणि हा जो अप्पर साईड बँड, ह्या दोन्ही साईड बँडमध्ये इन्फॉर्मेशन काय असते सेम असते. म्हणजे जे अप्पर साईड बँडमध्ये इन्फॉर्मेशन आहे तीच काय असणार आहे तुमच्या लोअर साईड बँडमध्ये, तोच फर्स्ट पॉईंट सांगितला आहे. बघा बोथ द साईड बँड कंटेन्स द सेम इन्फॉर्मेशन, सप्रेसिंग वन ऑफ देम सेव्ज द बँडविड्थ अँड पॉवर. आता दोन्ही साईड बँडमध्ये सेम इन्फॉर्मेशन आहे म्हटल्यानंतर एखादी साईड बँड आपण सप्रेस केली, एखादी साईड बँड जर आपण रिमूव्ह केली तर काय होते आपली बँडविड्थ पण सेव्ह होणार आहे आणि पॉवर पण सेव्ह होणार आहे. आणि जे काय कंपोजिट व्हिडिओ आपला सिग्नल आहे त्या सिग्नलची जी बँडविड्थ आहे ती किती आहे 5 MHz आहे. देन जर आपण दोन्ही साईड बँड जर यूज केले तर काय होणार आहे आपली बँडविड्थ काय होणार, डबल होणार. इकडची 5 MHz आणि त्या साईडची 5 MHz अशी काय होणार 10 MHz होणार. पण प्रॅक्टिकली एक्झॅक्टली 5 MHz असा शार्प कट ऑफ असतो आहे का कुठल्या फिल्टरचा, नाही. मग थोडं काय त्याला काहीतरी प्रॅक्टिकल रिस्पॉन्स त्याचा वेगळा असतो आहे. त्यामुळं एक प्रॅक्टिकली ती म्हणजे बँडविड्थ जो आहे ती आपली किती असणार आहे 11.25 MHz. मग एवढी लार्ज बँडविड्थ काही डिझायर्ड आहे का, नाही. जेवढी कमी बँडविड्थ असेल तेवढं चांगलं आहे. आणि दोन्ही साईड बँड्समध्ये जर सेम इन्फॉर्मेशन असेल तर एकच साईड बँड ट्रान्समिट करणं चांगलं आहे की नाही. मग दी SSB ट्रान्समिटर सिंगल साईड बँड ट्रान्समिशन रिड्युसेस द बँडविड्थ टू हाफ. म्हणजे जर आपण एकच साईड बँड जर ट्रान्समिट केला आणि एक साईड बँड पूर्ण सप्रेस केला तर आपली बँडविड्थ जी आहे ती हाफ होणार आहे. मग 10 MHz किती होणार 5 MHz एवढी होणार. पण प्रॅक्टिकली हे पॉसिबल नाही आहे कारण आपले जे लो व्हिडिओ फ्रिक्वेन्सी कंटेंट्स आहेत ना त्याच्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन कंटेंट असतात आणि जर आपण ते कम्प्लिटली जर सप्रेस केले तर काय होतं की फेज डिस्टॉर्शन ऑकर होते आणि ते फेज डिस्टॉर्शन आपण काय म्हणजे असं ऑब्जेक्शनेबल आहे ते, म्हणजे आपण त्याला अवॉइड करू शकत नाही. ते आपल्या डोळ्यांना दिसते जे काय फेस डिस्टॉर्शन ऑकर होणार आहे ना ते ह्युमन आयला म्हणजे विजिबल आहे ते. आणि तसं चालेल का, नाही चालणार. सो ॲज अ कॉम्प्रोमाइज द पार्ट ऑफ LSB इज सप्रेस्ड. म्हणजे काय होते की तुमचं सगळा जो लोअर साईड बँड होता तो सगळा जो आपण सप्रेस करणार होतो तो सगळा सप्रेस न करता त्यातला थोडा पार्ट सप्रेस करून थोडा पार्ट ॲज इट इज ठेवतो आहे आपण. लक्षात येते काय काय होते, दोन्ही साईड बँड म्हणजे हा जो अप्पर लोअर साईड बँड आहे हा आणि हा अप्पर साईड बँड, ह्या दोघांच्यामधली इन्फॉर्मेशन काय असणार आहे सेम असणार आहे. मग आपली जी बँडविड्थ आहे ती किती आहे 5 MHz. मग हे 5 MHz आणि इकडचे 5 MHz टोटल किती झालं 10 MHz झालं. मग आपलं एक्झॅक्ट असं 5 MHz शार्प कट ऑफ आहे का, नाही. त्याला काहीतरी स्लोप आहे ना. मग ते प्रॅक्टिकली किती होतं 11.25 MHz. मग एवढी लार्ज बँडविड्थ डिझायर्ड नाही आहे. मग दोन्हीमध्ये जर सेम इन्फॉर्मेशन कंटेंट्स असतील अप्पर साईड बँड आणि लोअर साईड बँडमध्ये तर एक साईड बँड काढून टाकलं तर ते बेटर होईल ना. मग पण जर आपण कम्प्लीट लोअर साईड बँड जर सप्रेस केला तर काय होते फेज डिस्टॉर्शन ऑकर होते आणि ते ह्युमन आयला विजिबल आहे
आणि तसं व्हायला पाहिजे का? नाही, डिस्टॉर्शन नाही यायला पाहिजे. म्हणून काय करतो आपण, ह्यातला जो लोअर साईड बँड आहे ना, त्यातला थोडासा पार्ट ॲज इट इज ठेवतो आहे आणि थोडा पार्ट काय करतो आहे, सप्रेस करतो आहे. लक्षात येते काय होते वेस्टिजियल साईड बँडमध्ये? इथं दाखवलं आहे बघा, हा ही काहीतरी तुमची एफ सी म्हणजे कॅरियर फ्रिक्वेन्सी, इकडचं काय तुमचा अप्पर साईड बँड आणि इकडचं टोटल काय तुमचा हा असा लोअर साईड बँड. आणि इथं दाखवलं आहे का, पार्ट ऑफ एल एस बी इज रिमूव्ह बाय फिल्टर, म्हणजे हा जो पार्ट दाखवला आहे ना, हा पार्ट काय केला आहे, रिमूव्ह केला आहे. आणि हा जो थोडासा छोटा पार्ट आहे तो काय केला आहे, असा ठेवला आहे. आणि त्याला काय देन, म्हणजे हे जे स्ट्रक्चर आहे तो कंबाईनली, म्हणजे हा कॅरियर फ्रिक्वेन्सी, अप्पर साईड बँड आणि पार्ट ऑफ लोअर साईड बँड, हे जे आपण कंबाईनली ट्रान्समिट करतो आहे, त्यालाच आपण काय म्हणतो आहे, वेस्टिजियल साईड बँड ट्रान्समिशन. लक्षात येते? दॅट इज, म्हणजे आपण ज्यावेळेला थोडासा पार्ट सप्रेस करतो आहे एल एस बीचा, त्यावेळेला रिझल्टिंग सिग्नल कन्सिस्ट ऑफ व्हॉट? फुल अप्पर साईड बँड अलॉन्ग विथ द कॅरियर अँड वेस्टीज. वेस्टीज म्हणजे काय? सम पार्ट. वेस्टीज मीन्स व्हॉट? सम पार्ट ऑफ पार्शली सप्रेस्ड एल एस बी. असं काय होतं, आपला सिग्नल जनरेट होतो आहे. आणि दिस पॅटर्न ऑफ ट्रान्समिशन ऑफ मॉड्युलेटेड सिग्नल इज नोन ॲज वेस्टिजियल साईड बँड ट्रान्समिशन. म्हणजे अप्पर साईड बँड अलॉन्ग विथ द कॅरियर अँड सम पार्ट ऑफ द लोअर साईड बँड, दिस टाईप ऑफ ट्रान्समिशन ऑफ मॉड्युलेटेड सिग्नल इज कॉल्ड ॲज अ व्ही एस बी ट्रान्समिशन. लक्षात आलं, वेस्टिजियल साईड बँड ट्रान्समिशन. देन इन द टी व्ही 625 लाईन सिस्टीम, द फ्रिक्वेन्सीज अप टू 0.75 मेगाहर्ट्स इन द एल एस बी आर फुल्ली रॅडिएटेड. म्हणजे 0.75 मेगाहर्ट्सपर्यंतचे जे काही तुमचे लोअर साईड बँडचे सिग्नल्स असणार आहेत, ते सिग्नल्स काय करणार आहे, तुम्ही ट्रान्समिट करणार आहे. आणि 0.75 नंतर जे काय करणार आहे, सप्रेस करणार. इथं दाखवलं आहे बघा, इथं हा जो आहे ना, हा 0.75 सिग्नल काय करणार आहे, तुम्ही ट्रान्समिट करणार आहे. आणि त्याच्यावरचे जे काही सिग्नल्स आहेत ते काय करणार आहे, तुम्ही रिमूव्ह करणार आहे, दॅट इज सप्रेस करणार आहे. लक्षात आलं आहे, वेस्टिजियल साईड बँड ट्रान्समिशन. मी परत एकदा सांगते, तुमचा जो काय व्हिडिओ सिग्नल असणार आहे, तो व्हिडिओ सिग्नल तुम्ही काय करणार आहे, ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेटेड ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन यूज करून ट्रान्समिट करणार आहे. त्यासाठी मग ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशनचा जर तुम्ही फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम चेक केला, तर तिथे एक कॅरियर, एक अप्पर साईड बँड, एक लोअर साईड बँड असते. दोन्ही साईड बँड्समध्ये सेम इन्फॉर्मेशन असते आणि त्यामुळं काय होत, त्यामुळं आपण एखादा साईड बँड सप्रेस केला तरी चालू शकते, जेणेकरून त्याचं आपल्याला बँडविड्थ पण कमी करता येईल आणि पॉवर रिक्वायरमेंटसुद्धा त्याचे रिड्यूस करता येतील. पण जे काही लोअर फ्रिक्वेन्सीज आहेत, त्याच्यामध्ये आपलं मोस्ट इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन कंटेंट्स अवेलेबल असतात, मग ते आपण फुल्ली सप्रेस करून चालत नाही दे, त्याच्यामुळं काय होते, फेज डिस्टॉर्शन ऑकर होते. अँड टू अवॉइड दिस आपण काय करतो आहे, सम पार्ट ऑफ लोअर साईड बँड इज आहे तसा ठेवतो आहे आणि थोडा काय करतो आहे, सप्रेस करतो आहे. आणि जे काय तुमचं रिझल्टिंग जो असणार आहे तुमचा सिग्नल, दॅट इज हा कॅरियर, हे जो अप्पर साईड बँड आणि सम पार्ट ऑफ एल एस बी, हे जे तुम्ही ट्रान्समिशन करताय, त्याला तुम्ही काय म्हणताय, वेस्टिजियल साईड बँड ट्रान्समिशन असं म्हणताय. लक्षात आले? देन द नेक्स्ट पॉईंट इज दी बँडविड्थ फॉर कलर सिग्नल. जर तुम्ही 625 लाईनची सिस्टीम घेतला, तर 410 लाईन्स काय असतात, व्हर्टिकल रिझोल्यूशनच्या असतात. देन आस्पेक्ट रेशो आपल्याला माहिती आहे तो किती असतो आहे, 4:3. देन टोटल नंबर ऑफ व्हर्टिकल लाईन्स फॉर इक्विवेलंट हॉरिझेंटल रिझोल्यूशन किती झालं, 410 × 4/3, दॅट इज 546. म्हणजे 546 जे आहेत ते अल्टरनेटली काय असणार आहेत, ब्लॅक अँड व्हाईट, म्हणजे एक ब्लॅक एक व्हाईट, असं 546 लाईन्स असणार आहेत. आणि तुम्हाला हे माहिती आहे की इन 625 लाईन सिस्टीम हॉरिझेंटल फ्रिक्वेन्सी किती असते आपली, 15625 हर्ट्स, आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलं ते. मग आपला लाईन पिरियड किती झाला, 1/फ्रिक्वेन्सी, दॅट इज 1/15625, दॅट इज 64 मायक्रोसेकेंड. आणि त्यात 64 मायक्रोसेकेंडमधले 12 मायक्रोसेकेंड काय असतो, आपला रिट्रेस असतो आहे, आणि 52 काय असतो, ट्रेस असतो आहे. मग आता हे एवढं लक्षात आलं की 52 मायक्रोसेकेंड ट्रेस पिरियड झाला. 446 काय अल्टरनेट ब्लॅक अँड व्हाईट अल्ट्रेशन्स आहेत, मग 446 अल्ट्रेशन्स असतील तर किती नंबर ऑफ सायकल्स झाले, 273 नंबर ऑफ सायकल्स झाले, दॅट इज 546 / 2, म्हणजे हे किती होणार आहे, 273 सायकल्स होणार आहेत.
आणि देन आपण त्याचं जे काय पीरियड असणार आहे ते कसं कॅल्क्युलेट करणार, दॅट इज 52/273, दॅट इज 0.2 मायक्रोसेकंड. आणि 0.2 मायक्रोसेकंड आपल्याला किती फ्रिक्वेन्सी देणार आहे, दॅट इज 1/0.2 मायक्रोसेकंड इज इक्वल्स टू 5 मेगाहर्ट्स. दिस इज दी बँडविड्थ फॉर द कलर सिग्नल. लक्षात आलं आहे बँडविड्थ किती आहे आपल्या कलर सिग्नलची, दॅट इज 5 मेगाहर्ट्स. हेच आज आपले पॉईंट्स होते दोन, दॅट इज वेस्टिजल साइड बँड ट्रान्समिशन अँड बँडविड्थ फॉर कलर सिग्नल. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, दॅट इज वेस्टिजल साइड बँड ट्रान्समिशन. व्यवस्थित लक्षात घ्या, आपण वेस्टिजल साइड बँडमध्ये ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन यूज करून सिग्नल ट्रान्समिट करतो आहे. दोन्ही साइड बँड्समध्ये सेम इन्फॉर्मेशन असते, त्यामुळे एक सप्रेस करायला गेलं, कम्प्लिटली सप्रेस करायला गेलं तर फेज डिस्टॉर्शन होतं आहे. त्यामुळं आपण लोअर साइड बँडचा सम पार्ट सप्रेस करतो आहे आणि सम ॲज इट इज ठेवतो आहे. आणि जे स्ट्रक्चर तयार होणार आहे लास्टला, दॅट इज अप्पर साइड बँड कॅरियर आणि सम पार्ट ऑफ LSB, हे जे कॉम्बिनेशन आहे सगळं ते आपण ट्रान्समिट करतो आहे, त्यालाच आपण म्हणतो आहे वेस्टिजल साइड बँड ट्रान्समिशन. देन आता आपण इथं थांबूया, देन नेक्स्ट पार्ट वी विल सी इन द नेक्स्ट लेक्चर. देन थँक्यू.